खरं म्हणजे यांचा हावरे कुटुंबियांचा हमेशा माझ्या संसारामध्ये हातभार असतो. मी अनाथांची माय झाले हे माझे गणगोत आहेत. आणि आज तर मी भारावून गेले, काय खणाखणा पोरं बोलत होते रे बाबा, म्हणजे तयार झाली पुढची पिढी. नाहीतर आजकाल प्रश्न पडतो की किसे अपना बनाऊ कोई काबिल नाही मिलता, किसे अपना बनाऊ कोई काबिल नाही मिलता, पत्थर बहुत मिलते है लेकिन दिल नाही मिलता. सतीश हावरेंनी बी टाकलं, रोपटं उगवलं, कष्टाचं पाणी घातलं, पुढच्या लोकांनी ते सावरलं आणि आज त्याच्या पुढची पिढी परत नवीन स्वप्न बघत आता पुन्हा नव्याने वाटचाल करतायत. त्यांना सगळ्यां मिळून शुभेच्छा देऊया बेटा. कारण जुन्या कथेमध्ये आम्ही वाचायचो की एका रात्रीमध्ये 7 ताळ्याची माळी बांधून तयार झाली. हे पोरं नक्की लवकरात लवकर बांधतील याचा मला विश्वास आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आजकालचे पोरं बघा ना, कुठे कुठे चाललेत. पोरीला सांगतात, मैंने तुझसे प्यार किया अबला समझ कर और तेरे बाप ने मुझे पीटा तबला समझ कर. आणि हावऱ्यांचे पोरं बघा ना कुठे चालले. म्हणजे लोकांना घर द्यायसाठी, छत्र द्यायसाठी त्यांना एकच माहीत आहे की छत्र आणि छत्री यात फरक असतो. छत्री घेऊन कुठेही फिरता येते, छत्राच्या शोधात जावं लागतं. आणि आज हावरे कुटुंब छत्र तुम्हाला देणार आहे. तुम्ही मात्र एक करा, उद्याला घर बांधून झाल्यानंतर त्या घरात तुम्ही राहायला येणार पोरांच्या बापांनो, त्या घरामध्ये आनंद नांदू द्या. कारण तुम्ही कधीतरी म्हणा बायकोला नवीन घरात आल्यानंतर, तुम्हाला सौख्य मिळावं, सुख मिळावं, आनंद मिळावा म्हणून हावरे कुटुंबियांची ही धडपड आहे. म्हणून नव्या घरात राहायला आल्यानंतर फक्त बायकोला म्हणा कधीतरी की आजची साडी नेसलेली काय टॉप दिसते ग, बायको व्याजासकट खुश होईल रे. पण हे असं म्हणताना काय टॉप साडी दिसते असं म्हणताना हा विचार करू नका, म्हणू की नको, म्हणू नको, दे फेक म्हणा. काय साडी टॉप दिसते ग, ती परत तुम्हाला साडीच मागणार नाही. ती साडी धू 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 घालेल रे. बायको अशी असते बेटा, तिला आनंद द्या, तिला कधी थकलीस का म्हणा. कारण तुमचा संसार सुखी व्हावा म्हणून हावरे कुटुंबियांची धडपड आहे बाळ. आजकाल तर प्रश्न पडतो की किसे अपना बनाऊ कोई नाही आहे, पुढे पाठ मागे सपाट, ये भी कुछ कम नाही तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. आणि आज हे पोरग एवढं सगळं केवढा मोठा व्याप सांभाळत आहेत, केवढे पटपट बोलायला लागलेत याचा आनंद आहे. एक मात्र खरं आहे, एक शेतकरी कुटुंब, हावरे कुटुंब, विदर्भाचं, पथरोडचं, कुठे धडपड येते ते आणि कुठे उभं होते. खरं म्हणजे सतीश गेल्यानंतर सगळेसे हवालदिल झाले होते, पोकळी निर्माण झाली होती. ती पोकळी सगळ्यांनी हिंमत करून, उज्ज्वलांनी स्वतःचे डोळे पुसून ती पोकळी कुठेतरी बुजवायचा प्रयत्न केला. आणि आज त्याला कळत चढवायचा प्रयत्न लेकरं करतायत, पुढील पिढी करतायत बाबा. त्यांना आपण आशीर्वाद देणं एवढंच आपल्या हातात आहे. पोरांनो, लेकरांनो, एक मात्र लक्षात घ्या बेटा, एवढा सोपा रस्ता नसतो हा. म्हणून फुलांच्या पायघड्यावरून चालताना, फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. अरे जगावेगळा रस्ता तुम्ही हाताळताय ना, एवढे पाय घट्ट करा या रस्त्याने चालताना की एक दिवस तुम्हाला काटे सांगतील, आइए वेलकम सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. वेलकम म्हणा बेटा संकटाला. आणि कोणावर संकट येणार नाही याची पण काळजी घ्या माझ्या बाळ, याची पण काळजी घ्या. त्याची गरज आहे, त्याची आवश्यकता आहे. शेतकरी कुटुंबाचे लेकर एवढे आभाळ एवढे मोठे व्हावे, त्यांच्या पिल्याने आता नवीन झेप घ्यावी. अमरनी अमितनी केवढं मोठे स्वप्न पाहावं आणि सगळ्या कुटुंबाने त्यांच्या मागे उभं राहावं. केवढा जगावेगळा वसाय हा. मी अनाथांची माय आहे, हजारो लेकरांची माय आहे, 282 जावयांची सासू आहे, 750 पुरस्काराची मानकरी आहे, पण नॉन ग्रँटेड आहे शिंदेसाहेब, मला ग्रँडच नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा माझं सगळं संपतं तेव्हा तेव्हा मी हावरे कुटुंबियांकडे येत आहे, साहेब सगळं संपलं बरं का. आतासुद्धा टायगर प्रोजेक्टमुळे माझ्या गाई बेवारस झाल्या. मी 350 गाईची आई आणि 150 पिलं. मी नुसते अनाथांची माय नाही, मी गाईची पण आई आहे. गाय सांभाळा, गाय नाही तर माय नाही, लक्षात घ्या. आणि माझं आता ते सगळं स्थलांतर झाल्यामुळे पावसाळ्याजवळ आला. मी सूर्यजीना सांगितलं, साहेब माझ्या गाई यावर्षी नक्की 100-200 मरणार, कारण पाऊस इतका असतो तिथे. आणि काय करू आता, आम्ही घर सोडलं, आम्हाला टायगर प्रोजेक्टने बेघर केलं. आणि आज त्यांनी 5 लाख रुपयाचा चेक माझ्या गाईला घर करायसाठी दिलं. म्हणजे हावरे कुटुंब माणसालाच घर देते असं नाही, गाईलासुद्धा घर देते हे त्यांनी आज सिद्ध केलं बाळा.
म्हणून एक लक्षात ठेवा की संकट येऊ द्या, त्यावर पाय देऊन उभा राहा. पोरांनो, बेटा अमित आणि अमर, संकट येऊ द्या रे, त्यावर पाय देऊन उभा राहा. संकटातून वाटचाल करणारं हावरे कुटुंब आहे रे बाळ. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, संकटच तुम्हाला म्हणतील आई ये, वेलकम सुस्वागतम हम झुकता है तुम चलना सिखो. एवढा प्रवास तुम्ही करायचा आहे माझ्या बाळ, त्याची आज गरज आहे, त्याची आज आवश्यकता आहे. सुरेश भट एका ठिकाणी म्हणतात की घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशाने, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसाने. ओळखीचे माणसं दूर जातात असं हे जग आहे, पण ज्यांना घर नाही त्या गरिबांपर्यंत पोचून त्यांना उभं करून त्यांना छत्र द्यायचं काम हावरे कुटुंबीय करते बाबा. त्यामुळे मला आनंद आहे. शोधा, द्या, गरजूंच्या जवळ जा रे बाळ. भुकेला असेल त्याला दोन घास खाऊ घाला, तहानला असेल त्याला घोटभर पाणी पाजा, ज्याला कुणी नसेल त्याला घराचं छत्र द्या. हे सर आमचे गाडगे बाबा सांगतायत आणि त्यांची परंपरा हावरे कुटुंब पुढे नेत आहेत, त्याचा मला आनंद आहे. म्हणून एक लक्षात घ्या बेटा, अमित आणि अमर, कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात रे बाळांनो, कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात. झेप घेणारी अवलाद गरुडाची असते बेटा. तुम्ही गरुडाची अवलाद आहात रे. तो सतीश वरून पाहतोय माझे पिल्ले कुठे चाललेत ते, तुम्हाला असंच चालत राहायचं आहे. नियती बाण मारते बेटा, जखम कुरवाळ्यात बसू नका. चार दोन पिसं गाळून टाका, नवे उगवतील. पुन्हा उडायला शिका. घर बांधून गरिबाला विसावा द्या, तुम्ही खरंच मोठे व्हाल. आणि घाई करा, लवकर लवकर करा बेटा, पटकन त्याला आनंद मिळू द्या रे. रेंगळत ठेवू नका. आणि मला माहीत आहे तुमचा वेग फार प्रचंड आहे, आणि घर बांधून झाल्यानंतर लोक राहायला येतील तेव्हा मला पण बोलवा, मला पण लय आनंद होईल बरं का. म्हणून जात राहा, काळजी घेत राहा. लेकरांनो, स्वतःला सांभाळा, लय मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे बेटा. आणि माझ्याही शुभेच्छा, आशीर्वाद. जय हिंद, जय भारत. नमस्कार. नमस्कार. माई, खूप खूप धन्यवाद तुमच्या शुभेच्छांच्याबद्दल. एक आठवण राहिली रे, आज मला 5 लाखाचा चेक दिला हावरे कुटुंबियांनी. पण एकदा मी ठाण्यात आले होते आणि काहीच नव्हतं माझ्याकडे, आणि मी जीव तोडू तोडू बोलत होते की माझी झोळी भरा रे, माझ्या लेकरं उपाशे. आणि शिंदे साहेबांनी जेवढी गड्डी होती खिशात तेवढी माझ्या पदरात टाकली होती. 1 लाख ते 1.25 लाख रुपये होते त्या दिवशी दिलेले, आणि ते आज मला भेटले. क्या बात आहे, आज मेरी भी कॉलर टाईट आहे.